आपल्या मंडळासाठी रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य आलंय त्यांचं मंडळाकडून आभार असतील. हा ठीक आहे. हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांच्या सहकार्यासाठी कोकण एक्वा चे सर्व श्री दरवजकर सर यांचं इथे आगमन झालंय. त्यांनी मंचावरती यायचंय. मित्रांनो, या 5 दिवस चालणाऱ्या टुर्नामेंटसाठी त्यांनी पाण्याची व्यवस्था केली होती. कोकण एक्वा यांचे सर्व दरवजकरजी सर यांनी मंचावरती यायचंय. मोलाचं असं सहकार्य केलंय, कारण पाण्याचा धर्म हा उच्च दर्जाचा धर्म मानला जातो. त्याने हे 5 दिवसासाठी आपल्याला पाणी एक्वा स्वरूपामध्ये पोच केलं होतं. त्यांचा आमच्या मंडळाकडून आभार असतील. हॅलो, जाऊया सामन्याच्या दिशेने. प्रथम फलंदाजी केल्यानंतर 87 धावांचं टार्गेट उभं केलंय ते महारवळनाथ करवडे संघाने आणि 88 धावा इथे चेस करायच्या आहेत त्या आदिष्टी बॉईज या संघाला. पाहूया या सामन्याचं गणित. इथे सामना सुरू होतोय. स्मित शिवलकर. मित्रांनो, गेट जरा ओपन ठेवायचा आहे. अनुप दादा प्रवेशद्वाराजवळ मान्यवर येत आहेत, त्याच्यामुळे गेट मध्ये जागा ठेवा, जरा सहकार्य करा. सलामीवीर जोडी असेल मंचावरती देखील. आणि निशांत स्ट्राईकला मोहीन आणि पहिलं षटक घेऊन आलाय तो स्मित शिवलकर. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. पाहूया पहिल्या षटकाचा थरार. इथे कशा पद्धतीने धावा उभारल्या जातील मोहीनच्या माध्यमातून. नक्कीच तरी इथे अपेक्षा असेल येणाऱ्या चेंडूवरती प्रहार चौकार ठोकावे लागतील ते मोहीनला, कारण 88 धावांचं टार्गेट आपल्या समोर ठेवलं गेलंय. पहिल्या चेंडूवरती हल्लाबोल चढवला गेलाय आणि इथे मात्र नो चेंडू देखील पंचांनी दिलाय. नो +4 म्हणजेच काय तर 5 धावांची वर हा चेंडू घेऊन जातोय. एकदंत लॉन्ड्री श्री दरवजकर सर यांच्याकडून रोख रक्कम स्वरूपामध्ये आपल्याला सहकार्य केलं गेलं. त्यांचं आमच्या मंडळाकडून स्वागत असेल. धन्यवाद. पहिल्या चेंडूवरती चौकार. नो +4 एकूण 5 धावा इथे नोंदवल्या जात आहेत. कुठेतरी गोलंदाजाचा पाय हा रेषेवरती होता आणि पंचांनी त्याला दंडित केलंय आणि त्याच्यावरती मोहीने सुंदर असा चौकार बसवलाय. एकूण 5 धावा इथे नोंदवल्या गेल्या आहेत. धावांचं टार्गेट आहे. अवया हे टार्गेट कसं पूर्ण केलं जाईल. आदिष्टी बॉईज संघाच्या माध्यमातून इथे पुन्हा एकदा स्ट्राईक वरती येतोय तो मोहीन काझी आणि दुसऱ्या बाजूला असेल तो स्मित शिवलकर. अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची रत्नागिरीमध्ये ओळख आहे तोच स्मित शिवलकर. इथे मात्र हा चेंडू निर्धाव स्वरूपातला. येणारा चेंडू निर्धाव सोडून चालणार नाही, कारण त्यावरती प्रहार चौकार ठोकणं गरजेचे असतील ते आदिष्टी बॉय संघाला. आणि त्या दरम्यान येतोय सुंदर असा ग्राउंड शॉट चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलताना दिसतंय आणि हे गणित जर वारंवार बदलायचं असेल तर येणाऱ्या चेंडूवरती हटके फटके असेच चौकार ठोकावे लागतील. पुन्हा एकदा येतोय चौकार. धावसंख्या पोहोचली ती 13 वरती. धावसंख्या 13 वरती पोहोचले. अशा पद्धतीने चौकार ठोकत ठोकत आपल्याला 88 धावांपर्यंत मजल कशी मारता येईल ही दोन्ही फलंदाजांनी. परशुराम धोत्रे यांच्याकडून देखील या मंडळाला रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य केलं गेलं. त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद. तुमच्या सहकार्यामुळे नक्कीच ही स्पर्धा चांगल्या स्वरूपामध्ये पार पाडताना दिसतोय आपण. धन्यवाद. या ठिकाणी हा चेंडू निर्धाव चेंडू हाताळला गेलाय. इथे मात्र मोहीनला कोणतीही संधी दिली जात नाही, परंतु येणाऱ्या चेंडूवरती संधीचं सोनं करावं लागेल. पुन्हा एकदा येतोय मोहीन काजीच्या बॅट मधून खणखणीत चौकार.
मोहीनकडून अपेक्षा असेल की प्रत्येक चेंडूवरती चौकार ठोकण्याचा विचार मनामध्ये केला गेलाय आणि इथे षटक समाप्ती होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एकूण धावसंख्या उभारली गेली 17 धावा. इथे 17 धावांचा मनोरा रचला गेलाय. पाहूया यानंतर पुढचा खेळ कशा त्यानंतर राजवीर विनायक राजवाडकर यांच्याकडून देखील रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य केले गेले, त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असेल. तसेच गिरिजा शुभम पवार यांच्याकडून देखील रोख रक्कम स्वरूपामध्ये या मंडळाला सहकार्य केले गेले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. या सर्व देणगीदारांचे नक्कीच आभार करावे तेवढे कमी आहेत, कारण ही मोठी स्पर्धा संपन्न करत असताना तुमच्या सहकार्यामुळे आपण एवढं मोठं पाऊल उचलू शकत नाहीये. आणि या स्पर्धेतील सर्वाधिक घातक षटक त्यानंतर महेश दादा या स्पर्धेतील सर्वाधिक घातक षटक म्हणजे काय? गोलंदाज षटक. या बी गोलंदाजी मार करून महेश दादा राणे यांच्याकडून देखील या मंडळाला रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य केले गेले, त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद. येस पंचम वाडकर आपण गोलंदाजी बार करून पाहतोय. हा थोडासा संघर्षाचा आहे, सर्व काही ठीक केलं जाणार आहे, त्याचे कष्ट आहेत इथे प्रामाणिक. यावेळी टाकलेला चेंडू यावेळी आपण पाहतोय, पंचांचा स्वेर चेंडूचा इशारा दिला जातोय. प्लस गोल्डन मधली एक ठरलेली डोकेदुखी म्हणजेच काय गोल्डन शतक इथे आपण गोलंदाजी बार करून पाहतोय. नंतरचा चेंडू पुढे इथे पंचांचा वाईट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. सिलेक्टचा दुसरा इथे वाईट बॉल येतोय. 1+1 टोटल मिळतील इथे 2 धावा. या 2च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या 21 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रहार करायचा आहे. रोहित होता तिथे क्षेत्ररक्षक, कोणत्याही प्रकारची चूक घडत नाहीये. माणूस 3 नियम पाळणं गरजेचं आहे, शांत संयम आणि नंतर पूर्णपणे कार्यक्रम या करायचा असेल. नंतरचा चेंडू पुढे इथे ठरतोय, स्वर बॉलचा डिसिजन दिला जातोय. येतो इथे बॅट बॉल. अतिरिक्त दाबा बनवल्या जातात, अतिरिक्त दाबा दिल्या देखील जात आहेत. टीमची टोटल धावसंख्या बरसल्यानंतरचा फटका लाजबाब होता. अगदी तिथे मिळतील, फक्त एकच धाव यावी मिळते आहे. गोल्डन शतका मागे धावा येत नाहीयेत आणि गोल्डन शतका मागे मोठ्या धावा येणं गरजेचं असेल. पंचम वाडकर आपण गोलंदाजी बार करून पाहतोय. पहिल्या रजनीमध्ये सुरेख गोलंदाजी ज्या पंचमने केली होती तो पंचम वाडकर आपण पाहतोय. मिरजोळे गावाला बिलॉंग करणारा हा पंचम एका ऍक्शन मध्ये 2 कट, इनस्विंग आणि आउटस्विंग ही त्याची राहिलेली खासियत आहे. पण समोर देखील बॅटकर तितक्याच ताकदीचा आहे. खेडशी गावाला बिलॉंग करणारा निशांत थोडासा शांत असतो, संत मध्ये कार्यक्रम करण्यासाठी ओळखला जातो. तो निशांत आपण पाहतोय. अनेक पर्व या निशांतने गाजवले असतील. तो पिकीज वरती खेळण्यासाठी इथे सज्ज झालाय. या चेंडूवरती विमा रचना गेला होता. फटका चॉईस करतोय तिथून, मोठा फटका येतोय इथे. डॉट बॉल कहाणीमध्ये ट्वीस. धावसंख्या अडून राहिली असेल फक्त 25 या धावसंख्येवरती. निशांत पुन्हा एकदा इथे खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. थोडस शांत आहे तो निशांत. पुन्हा एकदा स्वतःचा अस्तित्व इथे बनवण्याची संधी दिली आहे. नंतरचा चेंडू यावेळी टाकला जातोय. पंचाचा सिग्नल येतोय वाईट बॉलचा. कठीण सुरुवात म्हणजेच अपयश नव्हे तर प्रगतीची पहिली पायरी देखील असू शकते आणि प्रगतीची पहिली पायरी इथे. काय फटकाय, हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, हे क्या हुआ, काय फटकाय. प्रॉपर टायमिंग इथे दुडायलाय. चेंडूला पाठवून दिले जाते 4 धाव्यांसाठी. या 4च्या मदतीने धावसंख्या 35 अंकांवरती जाऊन पोहोचले असेल आणि त्यानंतरचा चेंडू पंचांचा पुढे एकदा इथे सिग्नल दिला जातोय. वाईट बॉलचा सिग्नल आहे. अतिरिक्त धाव इथे मिळतील. यष्टीरक्षक स्वप्नील आलिम कोणत्या प्रकारच्या यशांच्या मागे करत नाहीये इथे चूक. लाजवाब यष्टीरक्षण स्वप्नील आलिमच्या माध्यमातून इथे केलं जाते. नंतरच्या चेंडूवरती आलो कारपेट. 2-4 चली प्लेयर बॉल बिगिट आणि इथे 4 धावा मिळतील. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली आहे 45 या धावसंख्येवरती. षटक 2चा खेळ समाप्त. धावसंख्या 45. 24 चेंडू सामना जिंकण्यासाठी 43 रनची आवश्यकता. हॅलो, आपल्या मंडळाला हॅलो, आपल्या ज्या मंडळाला टी शर्ट स्पॉन्सर केले होते ते दुर्वेश भाई पाटील केले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील.
दुर्वासभाई पाटील यांनी आपल्याला मंडळाला टी शर्ट स्पॉन्सर केले होते, त्यांचे देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. 24 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 43 रनची आवश्यकता आहे. नशिबात काही नसतं, सगळा खेळ हा कष्टांचा असतो आणि कष्टांच्या जोरावरती चालणारा खेळ म्हणजे काय, ओलालोले क्रिकेटचा खेळ इथे आहे. गोलंदाजी मार करून थोडासा पहिल्या षटकामागे मागण्या ठरला होता. स्मिथ शिवलकर गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय आणि यावेळी स्मिथचा पहिला टाकलेला चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. एक धाव स्कोर कार्डवरती ऍड केली जाईल. धावसंख्या 46 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा यावी खेळीला पटका परफेक्ट ब्रह्मस्त नो चान्स फॉर बॅटमॅन. बॉल येतोय डॉट बॉल. चांगल्या लेंथ वरती आहे. दोघांची कमी आणि हमी एका संघाकडून खेळतात, त्यामुळे कमी आणि हमी हे जरूर माहिती असेल. नंतरच्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट फलतोमध्ये क्षेत्ररक्षण इथे केलं जातोय. येतोय डॉट बॉलचा इशारा. 22 चेंडू आणि 42 रनची आवश्यकता आहे. 22 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 42 रनची आवश्यकता आहे. नंतरचा चेंडू 4 धावांसाठी. हॅलो, गोलंदाजी मार्कवरती स्मिथ शिवलकर इथे आणि समोर आहे तो मोहीन काझी. अतिशय सुंदर अशी हटके पटके फलंदाजी त्याच्या माध्यमातून केली जाते. पाहूया स्मिथ शिवलकर याचा पुढचा चेंडू. इथे मात्र स्वैर मारा केला जातोय, वाईटचा इशारा. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धावसंख्येशी जोडली गेल्यानंतर धावसंख्या पोहोचले 51. पाहूया पुढचा चेंडू. इथे मात्र स्वतः गोलंदाज क्षेत्ररक्षण करतोय. फॉलो थ्रो मध्ये इथे क्षेत्ररक्षण केलं जातंय. निर्धाव चेंडू येतोय. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. स्मिथ शिवलकर आणि मोहीन काझी याच्याकडून फटका खेळला गेला होता आणि तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण म्हणेन ते स्मिथ आणि अरबाज याच्या माध्यमातून. इथे आणखीन एक चेंडू निर्धाव स्वरूपातला येताना दिसतोय. अनेक रसिक प्रेक्षकांचं लक्ष या स्पर्धेकडे लागलेलं आहे आणि त्या दरम्यान इथे मात्र एक धाव ग्राह्य धरली जाते. षटक समाप्त होत आहे आणि धाव संख्या पोहोचले 3 षटका अखेर 52 धावा. ऋत्विक योगेश सुर्वे आणि जोई योगेश माने यांच्याकडून एक पारितोषिक आलंय. सलग 6 चेंडूवरती 6 चौकार जो फलंदाज मारणार आहे त्याला रोख रक्कम 5000 रुपये आणि एका ओव्हर मध्ये जो गोलंदाज 3 विकेट घेईल त्याला रोख रक्कम 2000 रुपये आणि एक गोलंदाजाने जर सलग 3 विकेटी घेतल्या तर 3000 रुपयाची धनराशी जिंकण्याचा कोण करणार प्रयत्न. जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. हॅलो डीजे. दुर्वासभाई पाटील यांच्याकडून आपल्या या मंडळासाठी सर्व टी शर्ट स्पॉन्सर केले गेले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. दुर्वासभाई पाटील यांच्याकडून आपल्या सर्व मंडळासाठी टी शर्ट स्पॉन्सर केले गेले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. डीजे. थँक्यू डीजे. धावसंख्या टीमची टोटल 52. 3 षटकांचा खेळ. 18 चेंडू आणि 36 रनची आवश्यकता आहे. प्रति चेंडू मागे 2.00 ची स्ट्राईक गट्टी आखावी लागणार आहे. म्हणजे काय, प्रति चेंडू मागे तुम्हाला धावा बनवणं गरजेचं असेल. वेळ चांगली असो किंवा वाईट, तुमच्या शब्दांना तुमच्या मेहनतीवरती विश्वास दाखवला जातो. तीच मेहनत आता कोणी ते फळाला लावणार, कारण सामना येऊन टपलाय. 18 चेंडू आणि 36 रनची आवश्यकता आहे. गोलंदाजी मार करून गोलंदाजी इथे दाखल केला जातोय. सबक गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय. सबक वरती हल्ला दबाव आणि पहिला चेंडू इथे येतोय डॉट बॉल. सबकला दाखल केलं जातोय. महत्वाची गोलंदाजी इथे करायची आहे, पण फलंदाज निशांत थोडंसं शांत आहे. खेळी नाही बरसत आहे. कुटुंबाचा बॉल सरळ पाठवला जातोय. शॉट ऑफ द डे इथे सजवलं 4 धावांसाठी आणि 4 धावा इथे B3 आणि 4च्या मदतीने टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली असेल तब्बल 56 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागले आहेत. 16 चेंडू आणि 32 रनची आवश्यकता आहे. सबक पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून दाखल केला जातोय. मिरकरवर गावाला विलंब करणारा सबक हे दाखल झालाय. आणायचा होता प्रेशर, यावी मोठा पटका रोनित बारकडे फील करतोय. येतोय इथे डॉट बॉल आणि नक्कीच डॉट बॉल येतोय. सलगच्या 3 चेंडूवरती 3 विकेट जर घेतला कोणत्या गोलंदाजाने तर रोख रक्कम 3000 रुपयाची जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. पण क्रीडाकडच्या दिशेने बोलूया. येतो इथे दणदणीत खडखडीत जीपीएलचा चौकार.
चौकार नव्हता, हा तिरस्कार आहे. हा तिरस्कार इथे दाखवावा लागेल. टीमची टोटल धावसंख्या 60 या अंकावरती जाऊन पोहोचली असेल. यावी खेळीला फटका 2 धावांसाठी इथे असेल. 2 धावा मिळत आहेत. 2 धावा. गरमी वाढली आहे, बाहेर थंडी आहे, पण आत खेळ घ्यायच्यात. गरमीचं वातावरण झालं असेल. या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ. धावसंख्या 62 वरती. 13 चेंडू आणि 26 रनची आवश्यकता असताना 1 2 का 4 4 4 चेंडू 4 धावांसाठी पोहोचलाय. आणि 4च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 66. 12 चेंडू सामना जिंकण्यासाठी 22 रनची आवश्यकता आहे. हलटीकल्टीचा खेळ. हॅलो अनुप दादा, जे गेट मध्ये आहेत त्यांनी थोडं बाहेर राहायचं बाउंड्री पासून. थँक्यू डीजे, थँक्यू. सामना येऊन ठेपलाय. 12 चेंडू आणि 22 रनची आवश्यकता आहे. जाऊया खेळाकडच्या दिशेने आणि पहिला चेंडू इथे येतोय. पंचाचा सिग्नल, व्हाईट बॉलचा इशारा येतोय. पंचम वाडकर ऑन गोलंदाजी बारखेबी दाखल झालाय. हृदयाच्या टोक्या वाढायला चाललेला सामना खेळाच्या आतमध्ये रंगलाय. यावेळी चेंडूला रंगवलाय. जिगरबाज होता तिथे अरबाज. कोणत्या प्रकारची धाव मिळत नाहीये. सामना येऊन टेपलाय. हल्टीमध्ये खलटी खातोय की काय असं गणित या स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय. नंतरचा चेंडू यावेळी वाईट प्लस एक. टोटल 2 धावा. हा मिळते तिथे. या 2 धावा मिळतील. या 2च्या मध्ये टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्ड वरती पोहोचली असेल तब्बल 69 या धावसंख्येवरती. 11 चेंडू 19 रनची आवश्यकता आहे. 11 चेंडू वरती 19 धावा ह्या बनवाव्याच लागणार आहेत. बनवला जाणार की नाही. पंचमचा नेक्स्ट बॉल तारला जात आहे. चेंडू चाललाय सीमालाईनच्या बाहेर. शांतता, भन्नाट शांतता आहे. अतिशय सुंदर जल्लोष वातावरण आहे. आणि कॅमेरामॅनला विनंती करून देते, कॅमेरा फोकस करा. सागराचं पाणी कधी आटणार नाहीये. क्रिकेटची ओढ कधी मिटणार नाहीये. हा जन्म झाला तरी काय, 1000 जन्म जरी झाले तरी क्रिकेटची ओढ कधी मिटणार नाहीये. असे समर्थक आपण पाहतोय. 2 धावा इथे मिळतील. या 2च्या मदतीने सामना तुळशीचा आहे. प्रेक्षकांच्या सामन्याला मजा नाहीये. त्यात मायबाप क्रीडा रसिक पाहतोय. या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रार. चेंडूला पाठवलाय मोहितच्या बॅट मधून. 4 धावा मिळतील. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 79. सामना जिंकण्यासाठी 8 चेंडू आणि 9 रनची आवश्यकता आहे. मोईन काझी ऑन फायर. मोईन काझी नंतरचा चेंडू पुढे हेलिकॉप्टर लाट केलाय. 4 धावांसाठी मोईन काझी इज ऑन फायर, ऑन फायर. मोईन काझी जर विचार करायला गेला तर खेडे मजगाव या गावाला बिलॉंग करणारा मोईन काझी पाहतोय. सामना जिंकण्यासाठी 5 रनची आवश्यकता आहे. 5 रन. विनिंग मोमेंट कोड करणं साजरा. क्रिकेटला अनजीचा खेळ ओळखला जातो, तोच क्रीडांगणामध्ये रंगला असेल. सामना जिंकण्यासाठी 5 रनची आवश्यकता असताना काय बात काय. सो ब्युटिफुल, सो एलिगेंट, जस्ट लुकिंग लाईक अप. वाव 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 वाव. चौकार. हॅलो, आणि काय आहे, समर्थकांनी मैदानाच्या आतमध्ये यायचं नाहीये. सामना झाल्यानंतर लगेचच आपण फायनल सामन्याकडे वळणार आहोत. आणि 6 चेंडूवरती 1 रनची आवश्यकता आहे. सामना जिंकण्यासाठी 6 चेंडूवरती 1 रन जिंकण्यासाठी. आणि निशांतला 4 धावा अर्धशतक बारी करण्यासाठी पाहिजेत. आदित्य शिरगाव संघ करणार का विजयाची सलामी साजरी. बॅटिंग बॉम्बला इथं ऑन. बॅटिंग बॉम्बला इथे ऑन केलाय. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. हृदयाचे ठोके वाढवत चाललेला सामना, प्रेशर रिलीज करणारा सामना. 1 चेंडूची आवश्यकता असणार. यावी डॉट बॉल. 5 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे.
एक रन पाहिजे सामना जिंकण्यासाठी. यानंतर टाकला चेंडू वाईट बॉल. आदिष्टी शिरगाव संघ हा सामना इथे जिंकतोय. आणि या ठिकाणी आदिष्टी शिरगाव संघ हा सामना विजयी करून फायनल मध्ये प्रवेश करतोय. हार्दिक असं अभिनंदन.